आपल्याला शेड किती बाय कितीचं आहे काय करायचं आपल्याला, तुला 10 फूट इकडे तिकडे होऊ दे मुरत तिकडे, त्याला काय होतं. पण हे पार्टेशन, हे परत हे सिलिंग आणि हे असे कप्पे सगळे टोटल हे सगळं महत्वाचं आहे. हे मोजून मापून करणारा व्यवसाय थोडी आहे. जसा आता मी मला सरळ चला, जिथं खड्डा तिथं वळावं लागणार ना आपल्याला, आणि सरळ बसायचं. त्याच्यामुळं हे पार्टेशन महत्वाचं आहे. अशी ब्रुडिंग केली तर आपण त्याच्यामध्ये तूस, लाईट वगैरे सगळ्या गोष्टी आहेत.